आले होते असे गडा वापर सगळे काय किल्लो जोरात झाड बघ किर अरे होय केवढं मोठं झाड आहे रामा मला काय वाटतं माहिती आहे का ही महाराजांच्या काळात असणार का तेव्हापासून झाड आहे महाराजांच्या काळात राहतो याचा झाड अरे आत्ता लावला असेल कोणतरी वयला लय वर्ष झालं नाही रे कमान बघा चला आपण खाल्लं जाऊन होय होय चला चला बघूया अरे ती जोड ठेवण्याचा की आमचा तू ये मग घंटा पण आहे आपण पण खेळा गडावर चल राहू द्या बघितलंस तो रावलं काय काय लिहिले अरे बघ क्यू येस ये खाली लव लिहिले या तिकडे काय लिहिले अरे इकडे बघ की प्रशांत लव मोनी हा मोनी का मने हे मोनी लिहिले अरे बघ की नाही महाराजांनी किल्ले कशासाठी बांधली ती आणि ही बघ ह्याने काय लागा एखादा पराक्रम गाजवला असल्या त्यांची किल्ल्यावर नाव लिहिले लगा राहुले आपण पण प्रेम केलंय पण असला फालतू मला काय केलं नाही बघ चल पुशी ही गाव आहे पैसे असली नाही ना मला तर गावलं बिवलं का नाही मारायचं चालू करतो नाही अजिबात तोंडात ना क्वाय सगळं करून देणार नाही गावत नाही ती रे लिहून जाते ती गाव पाहिजे आकला बिकला आहे द्या नाही एवढं मोठं लिहिले घराच्या भीती काय भरवायचं भरवा म्हणा घरातल्या नाही ती महाराजांना साठला का आपल्यासाठी काय काय केलं काय करते का खाल ना आणि अजून कुठे दिसलं तर पुसवा तू रामभाऊ काय हो दगडा साहेब तर काय रे काय सिमेंट का फिमेंट आणि दगडा दगडून नुसते ठेवली त्या काय खणखणीत आहे तर कंकणीत असल्याशिवाय महाराज ती महाराज आहेतल्या का आईला आत्ता आपली घर असली दगडाची पाहिजे होती हे आत्ताची कुठली रे घर तवा हे बघ की दगड कसले ते कसे वर ठेवले असतील बघ किया तर काय आहो लगा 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 अरे राहुले कसलं रे डोंगर दऱ्या कसं बांधला असेल रे महाराजांनी एवढ्या अवघड ठिकाणी केला मग उगच आपल्या महाराजांचं अख्ख्या जगात नाव नाही आणि उगच म्हणता ती राजा सावतो शिवाजी महाराजांसारखं आणि ही डोंगराचंच किल्ल नव अजून महाराजांनी पाण्यात पण किल्ले बांधले ते माहिती का नाही तुला माहित आहे की तर तीच की सिंधुदुर्ग विजयदुर्ग आणि जंजिराई बरंच किल्ला आहे त्याला कान पण राहुल्या मला एक कळण झालेला काय अरे ही तो पाहिजे का नाही ती वर कसं आणले असतील रे आपल्याला लागा नुसतं चालत असतो पागदम भरला होय रे तिने लागा कसं आणले असतील हा आता तर लगा आपल्याला सगळं ऐकतं भेटतं घर बसल्या तरी पण आपल्याला आपलं जीवन लागा अवघड वाटतं कसं आणलं असतील अरे तोपा काय तर लागा माहिती बघ काय लिहिलं जयंत हिंदू राष्ट्रम नरवीर बहिर्जी नाईक जाधव नरवीर श्री बहिर्जी नाईक जाधव म्हणजेच हजार गणांचा खंडोबा लगा प्या समजा की लिहिवरील माहिती असते आहे ना होय नाहीतर आपल्याला कशी माहिती झाली पुस्तकं जातून माहिती असतो तुम्ही महाराजांचा पाव बरोबर आहे काय बोल बाटली ती पण बारक पिल्लो गाडावर येते कस काय हे ना ती ते काय हे ते काय लगा सगळ्या बाटल्याच पडल्या काय इथं अरे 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 शिवाजी महाराजांनी गड किल्लो बांधले ती यांच्यासाठीच दारूच अड्ड करायला हे शिवाजी महाराजांनी मोठभर मावळं काय धरलं हाताशी आणि एवढं मोठं साम्राज्य उभा केलं मराठ्यांचं स्वराज्य उभा केलं 350 किल्लो बांधली ती 1, 2, 9, 350 ती एवढ्यासाठीच बांधली ती भाषणात नुसतं म्हणायचं शिवाजी महाराज की जय आणि आमच्यासारखी बिंबीच्या देठापासून बोंबालतोय जय जय करून आणि त्याच किल्ल्यांची बघा आता कशी दुर्दशा आहे ती
आलो ते काम करूया, जाऊया आपण, ज्योत घेऊया. आपल्या मनात भावना आहे का नाही भात झाली अशी प्रत्येकाच्या मनात भावना येईलच की. अरे पोरं गोळा झाली वाटतो ज्योत न्याला की रावलं नाही ते कुठं ए रावलं नाही ते काय रे चतुर्मावड्या. अरे बघायचं झालं असेल ये की पोरं गोळा झाली सगळी ज्योत नाही घेई ना. आलो आलो या या लवकर पळ. पोर बोलवायला लागले ते उशीर झाला आपल्याला उद्यापर्यंत पोचायला पाहिजे आपल्याला गावात ज्योत पेटवायचे. चल चल मग चल मला तू कधी पळतो ज्योत घेऊन असं झालंय बघ ज्योत आली की आवरा लवकर आली आली ज्योत ज्योत आली या या सगळं घोषणा करू प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय की जय की जय जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय की जय जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय छत्रपती संभाजी महाराज की जय छत्रपती जय जिजाऊ जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय छत्रभावडे मग कमाल चांगली जाग गावली पाणी बिने सगळा शिनुटाच गेला बघ. नाही तर काय काल दिवसभर तुमच्यावर पळ पळ पळू आणि रात्री आणखी तीन वेळा ज्योत घ्यायला लावल्या मला सगळं अंग दुखत होत मला आंघोळ केली का नाही लय मोकळ मोकळ वाटते बघ. छत्रभावडे चतुर्भावड्या ज्योत तरी आणली आता पुढचं नियोजन कसं रे मिरवणूक नाही काय नाही आता काय करायचं राहुले आपण सरपंचाकडे गेलो होतो नाही आपण त्यासाठी म्हटलं आम्ही ज्योत घेऊन येतो तुम्ही तेवढं गावात मिरवणुकीचं बघा म्हणून फरदेश काय म्हटलं होती तुम्ही काय आमच्या पार्टीचं नाही काय नाही आमची पोरं मे महिन्यात जाणार आहे ती ज्योत आणायला तर आम्ही जंगी मिरवणूक काढणार आहे म्हणून. अरे मी म्हणतो शिवजयंतीला कसले आले रे पार्टी आणि फिरटी अरे वर्षाचं 365 दिवस जरी आपण साजरी केले नाही शिवजयंती तरी कमीच आहे. छत्रभावडे तुझं बरोबर आहे उगाच महाराजांसारखी लागा दाढी मिशा वरून गावात मिरवते ती. अरे त्या दाढी मिशन एवढं महाराजांचं करतो होतं हे कुठं माहीत आहे नसणे. नाही तर काय दवा चल आलो आता हे तोरे ज्योत घेऊन आपण बघू आहे गावात जाऊन कसं होईल तसं होईल सामान्य गाडीत लावूया आपण हॅक मारत असले चला म्हण. अरे अरे चला की पुढं जायचा का नाही किती उशीर या बाहेर चल अरे राहुल्या अरे तुझ्यात घेऊन कोण कोण गेले पुढे अरे रामबाण आप्पाला सांगितले की गेली ती पुढे अरे मग चला की आपल्याला जाय पाहिजे चला चल थांबा थांबा रात्रीचं भात आमटी संपली का हायर काय भूक लागली की पोहून पोहून लागा पोटात आग पडल्या काय पण म्हणून रात्रीचं भात कच्चा होता पण लय भारी लागत जायला.
लगा ये चतुर्भावड्या तुला इथं खायच पडले लगा आपल्याला ज्योत आणायचं म्हणजे दोन दिवस लगा त्या भात आमटीवर काढायला लागतंय हे गावात सांगून कोणाला पटेल का सांग बरे नाही लगा भात आमटीसाठी येतो लगा आपण ज्योतण्यासाठी येतो आपण तू बरं ती ना कोण कोण राहिले मागे गावाच्या कमानीपाशी गेल्यावर गाडीतनं सगळ्यांनी उतरून संकट जायचंय म्हणून गाडीत कोणी सुद्धा बसायचं नाही कस रे काय आता तूच म्हटलंस की आपली आपण करायची म्हणून आणि त्यांनी जर ज्योत अंडी असली तर आणतो की आणि विरुद्ध काढायची आपण तिकडे येतो छत्रपती शिवाजी चतुर कसं जुळणी नाही जोरा झाले राव लावल्या म्हटलं का तुला बाळासाहेब गावात असत तर मिरवणुकी सगळी फिल्डिंग लावली असते लावले का नाही अरे एखादा फोन करायचा होतास आपल्या राजेची जयंती होती बघ दुकान असणार लावली जुळणी बघ धुमधडाक्यात जयंती साजरी करायची होय होय बरं वाजवा रे